नमस्कार, या ठिकाणी आपण बघतोय शेवटचा सामना पहिल्या फेरीतील रंगणार आहे तो म्हणजे साई गणेश थळचालमाला विरुद्ध एम डी वॉरियर्स या दोन संघांमध्ये. दोन्ही संघ अतिशय तुल्यबल आहेत, अतिशय जबरदस्त आहेत. गतवर्षीच्या विजेत्या संघामध्ये असणारा हा सचिन घरत आपण बघतोय यंदाच्या मोसमामध्ये संघाचं कर्णपदार पद भूषवतोय. साई गणेश थळचालमाला संघाचं, त्याच्या समवेत त्याच्या जोडीला महेश थेरोंडेकर जो श्री गणेश थळपेठ संघाचं प्रतिनिधित्व करत असतो. आणि आज सलामीसाठी ही जोडी उतरलेली आहे संघाचा कर्णधार. पहिलं षटक घेऊन गोलंदाजीसाठी धीरज शिलिमकरकडे खूप मोठे स्ट्रॅटेजी गेम असतो आणि त्या पद्धतीने तो सामन्यामध्ये सुद्धा अवतरताना दिसत असतो. त्याच्या म्हणजे यंदा माझ्या मोसमातला सर्वात महागडा खेळाडू जो नागेश शीद आहे तो यष्टीरक्षकाच्या भूमिकेमध्ये. पहिला चेंडू आपण बघतोय आउट ऑफ द ऑफ स्टंप. पंचांचा इशारा येतो आमच्या गुणलेखकांपर्यंत. व्हाईट बॉलचा इशारा पहिल्या चेंडूवर. अवांतर धावसंख्येने सुरुवात झालेली आहे. तळग्रामस्थ मंडळ आयोजित ही स्पर्धा आपण बघतोय अतिशय चांगल्या पद्धतीने. तिसरं पर्वामध्ये येऊन ठोपलेलं आहे तो थल प्रीमियर लीग. दमदार प्रीमियर लीग या ठिकाणी आयोजन झालेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने उद्घाटन सोहळा शानदार पद्धतीने झाला होता. आणि हा पहिल्या फेरीतील शेवटचा सामना असेल. 5 षटकांचा हा निर्धारित सामना. 20 मिनिटांमध्ये 4 षटकं होणं अनिवार्य आहे. टायमर आमचे या ठिकाणी गुणलेखक स्वतः शुभम कानमोरे अतिशय चांगल्या गुणलेखनासोबत टायमरची सुद्धा भूमिका पार पाडतात. पहिला चेंडू च्या खाली टाकलेला चेंडू होता. चेंडू लॉंग ऑनच्या क्षेत्रामध्ये मारला जातो. खाली क्षेत्र आहे. चेंडू टू बाउंस सी मारे शापार चौकार. टप्पा होता, अवाक्यातला होता चेंडूचा टप्पा. बघितलं की डीप एक्स्ट्रा कव्हरच्या क्षेत्रामध्ये चेंडू क्षेत्ररक्षक आहे. त्याचप्रमाणे वाईडिश लॉंगॉनचं जे क्षेत्र आहे त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे. गोलंदाजाच्या मागोमाग कोणताही क्षेत्ररक्षक तयार नाही, त्याचा फायदा उचलला सचिनने. सचिन एक पॉवर प्लेचा उत्कृष्ट खेळाडू, लेदर क्रिकेट असो टेनिस क्रिकेट असो मानला जातोय, तो आज या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट करताना दिसतोय. पहिला चेंडू टाकल्यानंतर स्लोअर वन पद्धतीचा टाकल्यानंतर लगेचच गतीमध्ये परिवर्तन केलं. थोडासा पुढचा चेंडू थोडासा वेगामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. चेंडू पॅडवर आदळला. आडव्या बॅटने मारण्याचा प्रयत्न केला गेला. पॅडवर आदळल्यानंतर पंचांचा इशाराला इट्स अ वन रन लेग बाईज. लेग बाईच्या रूपामध्ये एक धाव मिळते. धावसंख्या झाली ती 6 धावा. चौथा सामना चालू आहे आणि आमचे सर्व खेळाडू आणि बाकीचे गुणलेखक आणि त्यांचा आमची टेक्निशियन टीम सुद्धा सध्या भुकेने कासावीस झालेले आहेत. परंतु जेवण थोड्या वेळात येईल सर्वांसाठी. पहिल्या 4 संघांसाठी जेवणाची सोय झाली होती. आता पुढच्या 4 संघ आणि आमची संपूर्ण आयोजक टीम यांच्यासाठी सुद्धा जेवण लगेच 5 मिनिटात येईल. सामन्याला सुरुवात झालेली आहे. या चौथ्या सामन्याला पहिलं षटक. धीरज शिलिमकरने स्वतःच्या खांद्यावर जबाबदारी घेतलेली आहे. कॅप्टन लीडिंग ऑन द फ्रंट दोन्ही साईडला आपण बघतोय. फुल टॉच अगोदरचा चेंडू पडल्यानंतर चांगला चेंडू पडल्यानंतर पुन्हा एकदा स्लोवरून पद्धतीचा चेंडू. ओव्हर पिच डिलिव्हरी होती. प्री डिटरमाइंड शॉट खेळण्याचा प्रयत्न केला होता एक्स्ट्रा कव्हरच्या रिजनमध्ये. परंतु त्याच वेळेला चेंडू बॅटची कडा घेऊन जातो डिक्लेअर झोनमध्ये आणि एक धाव मिळते. एक धाव मिळाल्याबरोबर आपण बघतोय धावफळ कव्हर. धावसंख्या चालली ती 7 धावा. 7 रन संतोष कोडबळ. फर्स्ट ओव्हर इन प्रोग्रेसेस. अतिशय चांगला खेळ. प्रत्या पहिल्या 3 मॅच आपण बघितल्या. प्रथम फलंदाजी करताना धावसंख्या अतिशय चांगल्या पद्धतीने काढून चेसिंगचे संघ सर्व हरलेले आहेत. परंतु या चौथ्या सामन्यात निकाल उलटा होईल का? थोडासा वेगात टाकण्याचा प्रयत्न धीरजने केलेला परंतु त्याचा तो प्रयत्न थोडासा व्यर्थ ठरतोय. चेंडूवरील जे नियंत्रण होतं ते हरवलं जाते. चेंडू लेग स्टंपच्या बाहेर पडतोय. व्हाईट बॉलचा इशारा पंचांकडून आला. या षटकामधील दुसरा व्हाईट बॉल. या षटकामधील तिसरी अवांतर धाव. पुन्हा एकदा तशाच पद्धतीचा हा चेंडू होता. पुन्हा अनियंत्रित गोलंदाजी धीरजकडून. अवांतर धावसंख्येत पुन्हा एकदा वाढ झालेली आहे. आणखी एक व्हाईट बॉलचा इशारा आलेला आहे. धावसंख्या झाली 9 रन्स. 9 रन्स ऑन द स्कोरबोर्ड. 9 धावा धावफळकर आहेत. बाबू 2 व्हेजिटेरियन पाहिजे आपल्याला. हे टेक्निशियन्स टीममध्ये 2 व्हेज आहेत. 3 व्हेज किंवा 4 ते 5 व्हेज आणाल सांग. पुढचा चेंडू पुन्हा एकदा
बॅक टू प्री डिटरमाइंड शॉट खेळण्याचा प्रयत्न करत होता असं वाटलं होतं की स्वतःला जागा बनवतोय. ऑफ साईडचा जे क्षेत्ररक्षक आहे त्यांच्या वरून मारण्याचा पॉवर प्लेचा फायदा उचलण्याचा प्रयत्न, परंतु धीरजने त्याचे मनसुबे ओळखले, त्याची चालाकी ओळखली आणि त्याच्यापेक्षाही डबल चालाकीने चांगला चेंडू टाकलाय. निर्धाव चेंडूची या ठिकाणी समाप्ती झालेली आहे. धावसंख्या 13 आहे धावफळकावर लागलेली. पहिल्या 4 चेंडू नंतर आपण बघतोय 13 धावा धावफळकावर लागलेल्या आहेत, त्यामध्ये 3 वाईड बॉलचा नोंद करण्यात आलेली आहे, 2 चौकारांची नोंद आहे. 5वा चेंडू डॉट दिला होता. 6वा चेंडू आपण बघतोय, पंचांचा इशारा येतोय वाईड बॉलचा, डोक्याच्या वरून गेलेला हा चेंडू आहे असा पंचांचा इशारा आलेला आहे की चेंडू फलंदाजाच्या डोक्यावरून गेलेला आहे, त्याच्यामुळे वाईड बॉलची नोंद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण व्हिडिओ नंतर चेक करा, एसटी रक्षक किंवा हे व्हिडिओ नंतर चेक करा. आपण सध्या पंचांचा इशारा आलेला आहे, पंचांसाठी रिव्ह्यू जेव्हा पंचांना वाटेल तेव्हाच पंच घेतील. धावसंख्या आपण बघतो धावफळकर 14 धावा. पहिलं षटक थोडंसं महागड षटकाच्या दिशेने वाटचाल केली जाते ती धीरजकडून, कारण पहिल्याच षटकात तब्बल 14 धावा धावफळकर लागल्या. पुन्हा एकदा चांगला चेंडू होता, बॅटची खालची कडा घेतली, बॅटच्या खालची कडा घेऊन चेंडू गेला तो कृषी क्षेत्रामध्ये. 1 डिक्लेअर्स आणि षटकाची समाप्ती. पहिला षटक समाप्ले पॉवर प्ले मधील. धीरजच्या या षटकामध्ये तब्बल 15 धावा काढल्या गेल्या, त्यामध्ये 4 अवांतर चेंडू म्हणजे मॅरेथॉन षटक या ठिकाणी समाप्त झालेला आहे. 15 धावा धावामध्ये धावफळकावर लागलेल्या आहेत. अतिशय चांगली सुरुवात केलेली आहे ती सचिन घरत आणि महेश तेरोंडेकर दोघांनी सुद्धा. 1-1 चौकाराची नोंद आपल्या षटकामध्ये या केलेली या फलंदाजीमध्ये केलेली आहे. आणि महेश वैयक्तिक 6 धावांवर आणि सचिन 4 धावांवर खेळतोय, 5 धावा अतिरिक्त आहेत. पहिल्या षटकाची समाप्ती, 20 मिनिटाचा अवधी 4 षटकांसाठी असणार आहे पहिला. याच्या नंतरचा जो सामना आहे तो म्हणजे पहिले 2 संघ विजेते झालेले आहेत, त्याच्यामधील संघ पहिला विजेता आहे कारागीर 11 वायशद विरुद्ध त्यामधील दुसरा संघ आहे तो साई गुलाब फाउंडेशन. दोन्ही संघाचे कर्णधार आपला संघ तयार ठेवतील. याच्यानंतर फर्स्ट इनिंगच्या ब्रेकमध्ये आपला लगेच नाणेफेक करण्यात येईल. त्याचबरोबर जे आपल्याला पेईंग 11 आहे त्यामध्ये जे चेंजेस असतील ते सुद्धा त्या ठिकाणी द्यायचे आहेत. विजेत्या संघाला 1 चेंजेस आपण देऊया आणि पराभूत संघाला 2 चेंजेस देऊया असं आपण या महिला डिक्लेअर केलेलं नाही, परंतु 1-1 चेंज तरी व्हायला पाहिजे पहिल्या सामन्यांमध्ये. दुसरं षटक, दुसऱ्या षटकासाठी गोलंदाजीला आलेला आहे तो मिलिंद पाटील. मिलिंद पाटीलचा चेंडू जोरदार मारण्याचा प्रयत्न, बॅटची लिडिंग एज घेतली, चेंडू हवेत आहे. क्षेत्ररक्षक कोणतीही चूक करत नाही, क्या बात है, बहुत बढ़िया कॅच. क्षेत्ररक्षक नीरज पाटील, क्या बात है नीरज. चेंडूचं लक्ष जे होतं ते शेवटपर्यंत नजर चेंडूवर ठेवून ठेवली आणि सचिन सारखा एक खतरनाक फलंदाज या वेळेला बाद होऊन माघारी परतलेला. अतिशय सुरेख झेल घेतलाय तो नीरजने, अप्रतिम कॅच, एक बेस्ट ऑफ द कॅच. कारण काय, खूप उंचीवर चेंडू होता, उंचीवर चेंडू होता, त्याच्याबरोबर जे दुसरे क्षेत्ररक्षक होते त्यांचं लक्ष त्या चेंडूवर होतं, त्यामुळे मिस अंडरस्टँडिंग होण्याची शक्यता होती. परंतु कोणत्याही प्रकारे शेवटच्या क्षणापर्यंत चेंडूवरच नजर हलवली नाहीये आणि फलंदाजाला मात्र त्याने माघारी परतवलेला आहे. कारण ते या खेळामधील त्या विकेटचं महत्त्व जाणून होते. अतिशय सुरेख झेल पकडला तो मिलिंदच्या गोलंदाजीवर नीरजने. अतिशय चांगलं कॉम्बिनेशन या ठिकाणी. जर गोलंदाजी चांगली असेल आणि त्याला जर चांगली क्षेत्ररक्षकांची जोड असेल तर मात्र संघाच्या उन्नतीसाठी ते चांगलं कार्य असते. नवीन वन डाऊन बॅट्समन येतो आदित्य खरत. वन डाऊन बॅट्समन आदित्य खरत कशा पद्धतीने फलंदाजी करेल, साईनाथ संघाला कुठपर्यंत नेऊन ठेवेल. पहिल्या चेंडूवर आडव्या बॅटने मारण्याचा प्रयत्न, बॅटची खालची वरची काढा घेतली आणि चेंडू शॉर्ट फाईन लेगच्या क्षेत्रामध्ये जी घोषित परिसर आहे त्या ठिकाणी जाऊन स्थिरावला. एका धावेसाठी 1 धाव मिळते, धावसंख्या झाली 16 धावा. चांगल्या सुरुवातीनंतर थोडंसं विकेट गेल्यानंतर थोडासा बॅकफुटवर येतोय तो साईनाथ संघ, साई गणेश चालमाला संघ. कारण सचिनकडून त्यांच्या खूप मोठ्या अपेक्षा होत्या, परंतु सचिन त्यांच्या अपेक्षेमध्ये पूर्णपणे उतरलेला नाही आहे. पहिली चौकार मारून चांगली सुरुवात केली त्याने आपल्या संघाच्या धावफळकासवर धावसंख्या वाढवण्यासाठी.
पुन्हा एकदा शॉर्ट ऑफ लेन पद्धतीचा चेंडू होता, परंतु फलंदाजीचा अॅटिट्यूड किंवा मारण्याचा जो पोझिशन आहे ती एकदम जे फलंदाज जे ग्रेटेस्ट फलंदाज असतात तशा पद्धतीचा नाही आहे. आदित्य घरजच्या बॅटमधून हा चेंडू कार्पेटच्या साह्याने येतो यष्टी क्षेत्ररक्षकापर्यंत. क्षेत्र खूप मोठं आहे, क्षेत्ररक्षक खूप कमी आहेत सीमारेषेवर आणि त्याचा फायदा मात्र उचललेला नाही आहे. बघूया महेशसाठी कसा पुढचा चेंडू. महेशसाठी पुन्हा एकदा आउट ऑफ द ऑफ लेग स्टंप चेंडू, व्हाईट बॉलचा इशारा येतोय पंचांचा. अतिशय चांगले पंच आपण बघतोय, कल्पेश म्हात्रे, राजेश पाटील आणि राम हरे हे तिन्ही पंच अतिशय चांगले खेळाडू आहेत आणि त्यांच्यामुळे त्यांच्याकडून चुका होण्याची शक्यता नाममात्र नाही आहे, इंटरनॅशनलकडून चुका होऊ शकतात. आणि या वेळेला जोरकस प्रयत्न, पुलचा फटका सक्सेसफुल होता, परंतु त्या ठिकाणी जे क्षेत्र आहे ते मात्र डिक्लेअर झोनचं आहे. जरी त्या ठिकाणावरून क्षेत्रावरून तुम्ही खडताल पूलपर्यंत जरी लांब लचक षटकार मारलात, फटका मारलात, तरी सुद्धा त्यावर एक धावेची मोहरच उमटवली जाईल. एक धाव मात्र मिळते, धावसंख्या एकने वाढते, 19 पर्यंत जाऊन पोहोचते. खेळाडूंच्या पोटात कावळे थोडथोडे ओरडले, जास्तच ओरडायला लागलेले आहेत. उन्हाचा तडाखा आहे, भूक जास्त लागते, पाण्याची तहान जास्त लागते. पाण्याची भूमिका आपण बघतो या ठिकाणी चार ठेवलेली आहेत. ज्याला कोणाला तहान लागली त्याने बाटली घ्या, पाणी प्या. पुन्हा एकदा शॉर्ट ऑफ लेन, शॉर्ट ऑफ गुड लेन पद्धतीचा चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण, अझरुद्दीनची आठवण करून देणारा थ्रो. ज्यादला हातामध्ये चेंडू येते त्याच वेळेला फेकी सुद्धा केली जाते. ही मोहम्मद अझरुद्दीन जो इंडियन क्रिकेटचा सर्वात यशस्वी कर्णधार म्हणून जो पूर्वी घोषित ज्याची गणना केली जायची त्याच्या आठवण करून देणारा हा थ्रो मात्र बघायला मिळाला. रिव्हर्स स्वीप अटेम्प्ट केलाय, परंतु क्या बात है, चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी शंतनु पेडणेकर याच्याकडून. शंतनुची बहुत बढिया बल्ले फिल्डिंग, बहुत ही अच्छा फिल्डिंग, अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी. षटकाची समाप्ती झाली, पॉवर प्लेचं षटक समाप्त झालंय आणि काय गोलंदाजी केली बघा, अतिशय सुरेख गोलंदाजी मिलिंद पाटील याची. मिलिंद पाटील याने नाव लौकिक मोठ मोठं त्याचं नाव आपल्या विभागामध्ये दिसत नाहीये, परंतु आता मात्र त्याचं नाव थोडंसं आदराने घेतलं जाईल गोलंदाजीच्या माध्यमातून, कारण पॉवर प्लेमध्ये सुद्धा सुंदर गोलंदाजी केलेली आहे त्याने. फक्त 6 धावा खर्च केल्यात, अप्रतिम गोलंदाजीचा नजराणा या ठिकाणी त्याने करून दाखवलेला आहे. फक्त 6 धावा दिलेल्या आहेत या पॉवर प्लेच्या षटकात. धावसंख्या बघतोय, धावफलकावर लागली ती 21 धावा दोन षटकांच्या अखेरीस. तिसरं षटक शंतनु पेडणेकर याला पाचारण केलं जातंय. मूळतः थर्ड बाजार मधला हा गोलंदाज, ज्या वेळेला आपण बघितलं की वसीम जाफर मुंबई खेळता खेळताना दमला आणि नंतर विदर्भात त्याने पदार्पण केलं होतं. अमोल मुजुमदार, त्याचप्रमाणे अर्जुन तेंडुलकर असे, अर्जुन तेंडुलकर अजून मुंबईमधून खेळतोय, तो गोवामध्ये गेलेला होता. त्याचप्रमाणे आपण परवाच्या दिवशी आपल्या मैदानावर आला होता सिद्धेश लाड, त्याने सुद्धा गोवा संघातून खेळण्याचं प्रतिनिधित्व स्वीकारलं होतं. अमोल मुजुमदारने आसाममधून खेळण्याचा प्रयत्न केला होता. तसाच शंतनूने सुद्धा बघितलं, थळ बाजारचा कोणता संघ आपल्याला घेत नाहीये, जागृती संघात जास्त चान्सेस मिळत नाही आहेत. मंगलमूर्ती संघातर्फे खेळला गेला आणि मंगलमूर्ती संघाचा प्रमुख खेळाडू म्हणून सुद्धा त्याची आता वर्णी लागते. आणि त्याच जोरावर आज आपण बघतोय त्याला या TPL स्पर्धेत सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे बोली लागून MD वॉरियर्स मध्ये त्याची वर्णी लागली, त्याला षटक दिलं आणि षटकातील पहिला चेंडू त्याच्या लक्षात राहण्यासारखा TPL स्पर्धेतील अप्रतिम चेंडू. अप्रतिम असा चेंडू होता, निर्धाव चेंडू जातोय, टप्पा पडल्यानंतर थोडासा आउटस्विंग पद्धतीचा हा चेंडू. निर्धावची चेंडूची सांगता झालेली आहे. दोन्ही संघाचे कर्णधार याच्यानंतर विनंती करतोय की नाणेफेक करण्यासाठी यायचं आहे. कारागिरी इलेव्हन वैश्यत आणि साई गुलाब फाउंडेशन थळ पालती. जोरदार प्रहार, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय, कोणतीही चूक करत नाहीये क्षेत्ररक्षक. आणखी एक फलंदाज माघारी परतोय, फलंदाज बाद. अभिराज पाटील, दोन अभिराज पाटील आहेत वैशत मध्ये, एक कारागिरी इलेव्हन मधून खेळला, दुसरा MD ओवर्स मधून खेळतोय आणि चांगला झेल घेतला या ठिकाणी अभिराज कडून बघायला मिळालेला आहे. अतिशय चांगली नजर, चेंडू कितीही वेळ हवेत राहिला तरी जर तुमची नजर त्या चेंडूवर असेल तर मात्र ते तुमच्या हातातून चेंडू निसटणं खूप मुश्किल असते. बघूया कशा पद्धतीने खेळतोय नवीन फलंदाजाला यश कवळे. यश कवळे सुद्धा आपण बघतोय TPL स्पर्धेमध्ये कदाचित त्याचं पदार्पण असेल, कशा पद्धतीने तो आपलं पदार्पण साजरं करेल. शंतनु पेडणेकरने आपलं पदार्पण चांगलं झोकत साजरं करताना दिसतोय. पहिल्या दोन चेंडूंवर एकही धाव न खर्च करता आदित्यसारख्या फलंदाजाला त्याने माघारी पाठवलेल्या, 3 धावा केल्या आदित्यने बाद होण्यापूर्वी.
या वेळेला जोरकस मारण्याचा प्रयत्न चेंडू टप्पा त्याचा जो होता तो थोडासा त्याचा अंदाज आलेला नाहीये. एक धाव मात्र मिळाली डिक्लेअर झोनमध्ये. स्वतःचं खातं उघडलं जातंय. धावसंख्येत एकची वाढ. धावसंख्या होती ती 22 धावा 22 रन्स ऑन द स्कोरबोर्ड. ज्या पद्धतीने सुरुवात केली होती साई गणेश चालमाला संघाने त्या पद्धतीचा शेवट होईल का? त्या पद्धतीची फलंदाजी नंतर होईल का? महेश ढेरोंडेकर आपल्या साथीदारांना घेऊन कशा पद्धतीने फलंदाजी करतात ते बघूया. चला स्वयंसेवक हजर राहायचा आहे. एक धाव मिळते परंतु व्हॉलंटियर्स रेडी राहा. आपण व्हॉलंटियर्स चेंडू आणायला खेळाडूंना जायला लागला कामा नाही. कोणता वेळ वाया जाता कामा नाही. एक धाव बघतो आपण धावफळकावरती. 22 धावा धावफळकावर लागले. शंतनू पाडणेकर अतिशय चांगली गोलंदाजी करायला पाहता बघतोय. या वेळेला अखूट टप्प्याचा चेंडू जोरकस आघात केला जातोय यश कावळेच्या बॅट मधून. टीपीएल मधील मोठा फटका बघायला मिळतोय. चेंडू सीमारेषा पार षटकार. पद्धतीने या वेळेला थोडासा वेट अँड वॉच केला आणि चेंडूची सुद्धा वाट लावली. वाट बघितली आणि वाट लावली. पुन्हा जोरकस मारण्याचा प्रयत्न. चेंडू हवेत आहे खूप काळ आणि जातोय चेंडू घोषित परिसरामध्ये एका धावेसाठी. एक धाव मिळते. आता मात्र धावसंख्येला थोडासा आकार आलेला आहे. तिसरं षटक समाप्त होताना होण्याच्या मार्गावर आहे. एक चेंडू शिल्लक येणं बाकी आहे आणि धावफळकावर धावसंख्या बघतो 29 धावा 29 रन्स ऑन द स्कोर बोर्ड. 29 धावा झालेल्या आहेत. खाली आलाय चेंडू या साईडला. लक्ष नाही तुझं डाव्या बाजूला. या ट्वेंटी नाईन रन्स ऑन द स्कोर बोर्ड. तिसरं षटक चालू आहे. शंतनू पेडणेकर एक चेंडू खराब पडला होता आणि त्याचा परतपूर समाचार घेतला होता तर यश कवळेने. टीपीएल मधून आपल्या वैयक्तिक पहिल्या षटकाराची त्याने नोंद केलेली आहे आपल्या कारकिर्दीच्या. पुन्हा जोरकस प्रहार केला गेलाय. चेंडू खूप काळ हवेत आहे. क्षेत्ररक्षक चेंडू खाली कोणता येतोय नागेशी देतोय परंतु अंदाज आलेला नाहीये. एक धाव निघाली. बघता बघता चेंडू क्षेत्ररक्षकापर्यंत पोहोचेपर्यंत 2 धावा पळून पूर्ण केल्या. तिसऱ्या षटकाची समाप्ती झाली आणि संघाची धावसंख्या पोहोचली 31 धावांपर्यंत. 3 षटके पूर्ण 31 रन्स ऑन द स्कोर बोर्ड. 3 षटकांची समाप्ती झालेली आहे. क्षेत्ररक्षक कोणकोणते आहेत गोलंदाजीसाठी चौथ्या षटकासाठी कोणाला पाचारण केलं जातोय. एमडी वॉरियर्सचा अभिराज गोलंदाजीला येतोय. उंच पुरा हा गोलंदाज आपण बघतोय. त्याच्या हातातच चेंडू सोपवला जाईल. आपण षटकातील किती मिनिटाचा अवधी समाप्त झालेला आहे. अजून आहे 5 मिनिट अवधी आहे आपल्याकडे जेणेकरून हे षटक समाप्त होईल. चलो 3 ओवर का गेम समाप्त हुआ यहाँ पे और आने वाली 2 ओवर्स में जो स्लॉग ओवर्स कहलाती है. नाही षटका चेंज करण्यात आलेला आहे या ठिकाणी गोलंदाजीसाठी. आपलं 5 मिनिटाची शिल्लक आहेत. बघायचं आपण शेवटची 6 चेंडू टाकण्यासाठी कोणत्या गोलंदाजाला चेंडू सोपवला जातो. धीरज कर्णधार येतोय गोलंदाजीसाठी पुन्हा एकदा वैयक्तिक दुसरं षटक घेऊन. तोपर्यंत ट्रक लवकर पाठवायचा आपण. चलो फास्ट. शेवटचे 2 षटकं येणं बाकी आहेत. हाणामारीची षटकं आहेत. स्लॉग ओव्हर फटकेबाजींची षटकं आहेत. बघूया या 2 षटकांमध्ये महेश ढेरोंडेकर किती धावा खेळतोय. कारण या 2 षटकांमध्ये त्याच्या वाट्याला खूप कमी चेंडू आले होते. आता मात्र त्याने समोर पडझड जवळ घेतलेली आहे. धावांचा वेग कसा पद्धतीने कमी झालेला आहे ते सुद्धा बघितलंय. हे षटकामध्ये तब्बल 10 धावा आल्या होत्या. 10 रन्स ऑन द लास्ट ओव्हर.
पुन्हा एकदा चेंडूचा टप्पा आहे तो शॉर्ट ऑफ गुडलेन पद्धतीचा चेंडू होता. जे महेशचं खेळण्याचं जे क्षेत्र आहे त्याच्या थोडंसं मागे ठेवला होता. महेशला थोडासा प्रयास करावा लागला होता चेंडूच्या टप्प्यापर्यंत पोहोचण्यात. थोडीशी अडचण आली, बॅटची कडा घेतली आणि चेंडू डिक्लेअर झोनमध्ये गेला एका धावेसाठी. धावसंख्या बघतोय, धावफळकावर लागलेली आहे 31 धावा 31 धावा 32 रन्स ऑन द स्कोरबोर्ड. चौथं षटक चालू आहे, चौथ्या षटकातील 5 चेंडू येणं बाकी आहे आणि 4 मिनिटं शिल्लक आहेत. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार चेंजेस केले जातात, त्याला माहिती आहे. पॉवर प्लेचं षटक समाप्त झालेलं आहे. क्षेत्ररक्षक आपण बघतो 3 पॉइंट कवर्स आणि एक्स्ट्रा कवरमध्ये सर्कलमध्ये आहेत. ऑन द राईज येऊन खेळण्याचा प्रयत्न, बॅटची काडा घेतली, चेंडूपर्यंत खूप पोहोचण्याचा प्रयत्न केला होता परंतु आटापिटा करत धावसंख्या मात्र मिळाली 1 धाव. एक धाव वाढत वाढत आपण बघतोय धावफळकांत तळी, थेंबे तळी साचे म्हणतात तशा पद्धतीने 1 धाव सरकते. 33 धावा धावफळकावर लागलेले आहेत. 33 रन्स ऑन द स्कोरबोर्ड. हा ओव्हर पिच डिलिव्हर होती परंतु चेंडूतला वेग काढून घेतला होता. चेंडू वाईडिस लॉंगांच्या क्षेत्रामध्ये सरळ क्षेत्ररक्षकाच्या हातात जातोय. आणखी एक महत्वपूर्ण फलंदाज बॅक टू द पॅवेलियन. जाड होण्यापूर्वीचं गाणं आहे. गोविंद आणि नीलम ही जोडी त्या ठिकाणी फॉर्मात असताना असलेलं गाणं आहे. त्या आपण बघितलं होतं मैसे मीना सेना साकी से, मुन्ना भाईंचं आवडतं गाणं आहे. खुदगर्ज फिल्म मधलं गाणं आहे ते. ज्या वेळेला नीलम आणि गोविंद नाचत असतात आणि कोणतेही ज्या वेळेला आपण बघतो एखादे सिलिब्रिटी किंवा रील बनवायला जातात, म्हातारा म्हातारी डान्स करत असतात, तेव्हा असल्या गाण्यांवर नाचताना त्यांना आपण बघतो रील बनवताना. कित्येक सुपरस्टार रील मास्टर्स त्यांनी हे गाणं या ठिकाणी नृत्य दिग्दर्शित केलेलं आहे. पहिल्या चेंडूवर विकेट्स घेतली, अतिशय चांगली विकेट्स होती. नवीन डावखुरा फलंदाज संकेत गरतला यावेळेला डावखुरा फलंदाजाला आणलं जाते. तो कशा पद्धतीने सामना करेल धीरजचा. आडव्या बॅटने मारण्याचा प्रयत्न, बॅटच्या रडार मध्ये चेंडू येतोय, चेंडू जातोय मात्र यावेळेला डिक्लेअर झोनच्या क्षेत्रामध्ये. फटक्यामध्ये ताकद होती, नजाकत होती परंतु दिशा थोडीशी चुकली. एक धाव डिक्लेअरच्या स्वरूपामध्ये. चेंडू तोपर्यंत दुसरा घ्या, चालीमध्ये चेंडू अडकलेला आहे. जोपर्यंत चेंडू येईल तोपर्यंत चेंडू दुसरा घ्या. भूक लागली स्वयंसेवकांना, त्यांना पहिलं जेवण द्या मग ते कामं जाम फास्ट करतील. चांगला चेंडू, पुन्हा एकदा बॅटची कडा घेतली. घोषित परिसरात चेंडू गेलेला आहे. ओम साखरकर बघा, साई साखरकर अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी स्वयंसेवकाच्या भूमिकेत आज बघतोय आपण. उन्हामध्ये ऋषिकेश लवकर टोपी पाठव त्याच्यासाठी. पुन्हा एकदा आडव्या बॅटने हॉरिझॉन्टल बॅटने मारण्याचा पुलचा फटका, परंतु यावेळेला त्यामध्ये टायमिंग अचूकता नव्हती. चेंडूचा टप्पा आपण बघितला तर क्षेत्ररक्षकाचा थ्रो थोडासा वेगळा होता परंतु छाया चेंडूवर एकापेक्षा जास्त धावा मिळत नाही आहेत. 36 धावा धावफळ करा लागतात. एक से अभी काम चलने वाला नाही आहे. आखरी ओव्हर आना बाकी आहे और आखरी ओव्हर में कम से कम 20+ रन्स होणे बहुत ही जरूरी आहे क्योंकि 50 के ज्यादा स्कोर होगा तभी कुछ बात बनेगी. पहिला 4 षटकांचा खेळ समाप्त झालाय आणि अक्युरेट टायमिंग बरोबर 1 सेकंदाच्या अगोदर हा शेवटचा चेंडू पडला गेला. धावसंख्या बघतोय आपण धावफळकावर 36 रन्स ऑन द स्कोरबोर्ड आणि या षटकात येणं गरजेचं आहे. ते 20 धावा कमीत कमी 20 धावा आल्या तर तुमच्या सामन्यामधील आव्हान जिवंत राहील. संकेतची गोलंदाजी बघितली होती मागचा जो टुर्नामेंट झाली होती अंतिम सामन्यामध्ये, त्यामध्ये 4 चेंडू 3 धावांची आवश्यकता होती. 3 चेंडूंमध्ये 2 धावांची आवश्यकता असताना सुद्धा संकेतने त्या डिपेंड केल्या होत्या. अशी चांगली गोलंदाजी आहे परंतु चांगली गोलंदाजी तुम्हाला या मॅचमध्ये सुद्धा करावी लागेल आणि त्यासाठी तुम्हाला 50+ धावा कारण समोरच्या संघात नागेश शीद आहे ज्याला सर्वात जास्त बोली या मैदानावर या स्पर्धेसाठी लागली होती. 2 वर्ष संघाचा कर्णधार होता आणि या वर्षी तो त्याने निर्णय घेतला की सगळ्यात जास्त बोली लागणारा. परंतु आपल्याकडे सायकल बक्षीस नाही आहे जी आमदार दमदार प्रीमियर लीगमध्ये होती सर्वात जास्त बोली लागल्या खेळाडूला. पहिला चेंडू यष्टीरक्षकाच्या किंवा फलंदाजाच्या डोक्यावरून जातोय. लेग अंपायरचा इशारा आला, व्हाईट बॉल
प्लस वन म्हणजे दोन धावा आणि एक ताकीद, दोन धावा आणि एक ताकीद अशी दिली जाते ते गोलंदाज नवीन आलेला गोलंदाज नीरज पाटीलला, एक नवोदित गोलंदाज नीरज पाटील। अकूट टप्प्याचा चेंडू आडव्या बॅटने मारण्याचा प्रयत्न केला, बॅटचा नाही बॅटचा जो मिडल ऑफ द बॅट आहे तो चेंडू झालेला नाहीये, डीप स्क्वेअर लेग मध्ये चेंडू जातोय, एकापेक्षा जास्त धावा मिळणार नाहीत याची सुद्धा खात्री बाळगतोय क्षेत्ररक्षक। अतिशय चांगला या ठिकाणी खेळ बघायला मिळते तो एमडी वॉरियर्स या संघाकडून। पुढचा सामना लगेचच होणार आहे, नाणेफेकीसाठी मी आमंत्रित करतोय आणि संजय कोळी यांच्या हस्ते ती नाणेफेक केली जाणार आहे, जी पुढचा सामना असेल साई गुलाब फाउंडेशन विरुद्ध कारागीर इलेव्हन। दोन्ही संघात कर्णधार तयार राहायचा आहे नाणेफेक करायला हे षटक संपल्यानंतर। संक्रांती वेलकम। नीरज पाटील गोलंदाजीसाठी आलेला आहे, चांगला ज्याने झेल पकडला होता नीरज पाटील कडून। नीरज दोन सेकंद थांब फक्त, गाई जाऊ दे, ही पर्यटकांचं माहेर घर आहे थळोकचियामध्ये। अतिशय चांगल्या पद्धतीने पर्यटकांची रेलचेल वाढलेली आहे, अतिशय चांगली कार्य कामगिरी आपल्या हॉटेल्स कॉटेजेस यांची आहे, परंतु चांगली गोलंदाजी नीरजकडून। नीरजने सुद्धा या खेळपट्टीची नस ओळखलेली आहे, जे मैदान आहे जे उपलब्ध करून दिलंय लोणारे ग्रामस्थ मंडळाने त्यांचं खूप खूप आभार, आणि ज्याच्यामुळे हे मैदान खेळायला लागलेलं आहे ते आपल्या आदरणीय गोपाळ शेठ यांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन आणि आभार व्यक्त करणं गरजेचं आहे या मैदानावर। पुन्हा एकदा स्लोअर वन डिलिव्हरी, फलंदाज क्या कर रहे हो आप, या ऐसा होने से काम नहीं चलने वाला, ये बिंदिया गेंद बिंदी गेंद जितनी जाएगी वो आपके टीम के लिए हानिकारक होगी, तुमच्या संघालाच हानिकारक आहे जेवढे चेंडू डॉट जातील तेवढे। पुन्हा त्याच पद्धतीचा चेंडू नीरज कडून येताना बघतोय, परंतु या वेळेला संकेत काय करतोय तर संकेत स्ट्राईक घेतोय। यश कवडेला अंदाज आलेला नाहीये स्लोअर वनचा, हे क्रिकेट आहे आणि या क्रिकेटमध्ये तुम्हाला चांगला खेळ करून दाखवावा लागेल। आणखी एक फलंदाज बॅक टू द पॅवेलियन। फलंदाजीसाठी पंकज शिलिमकरला पाठवलं जातोय कदाचित। ओ हो हो क्या बात है, बहुत बढ़िया गेंद, डांडी खुल। जबरदस्त अशी गोलंदाजी सुद्धा केलेली आहे, लाजवाब गोलंदाजी, अप्रतिम गोलंदाजी। शेवटचा फलंदाज जातोय, फलंदाजासाठी पंकजला मात्र फलंदाजी करण्याची संधी मिळणार नाहीये। जोरदार मारण्याचा प्रयत्न, काही काळ चेंडू हवेत राहतोय, प्रथम क्या कर रहे हो, एक धाव गेली बघता बघता दुसरी धाव सुद्धा पूर्ण केली होती, प्रथमच थोडस मिसफिल्ड झालं त्यामध्ये दोन धावा केल्या, प्रथमचा थ्रो थोडासा वाईड गेला, त्यात तिसरी धाव पूर्ण केली, चौथी धाव करण्याचा प्रयत्न केला जातोय पंकज कडून, परंतु तसं काही होत नाहीये। तीन धावा मिळतात या शेवटच्या चेंडूवर, या इनिंगची समाप्ती होते आणि धाव संख्या झालेली आहे ती 42 धावा झालेल्या आहेत। मोबाईल वर बोलणं बोरी गुन्हा आहे, चुकीचं आहे। चार षटकांचा सामना असेल सेकंड मॅच आणि चेंडू खेळलेले देवणार आहोत आपण।
तर आपण पुन्हा एकदा नाणेफेकी कक्षात आलेलो आहोत. कारागीर 11 वायशेत विरुद्ध साई गुलाब फाउंडेशन थर्ड. संजय कोळी नाणेफेक करण्यासाठी सामना या ठिकाणी जिंकलेले आहेत. संजय कोळी यांच्या शुभ हस्ते आपण करणार आहोत. एका बाजूला आपण पाहतोय आर्यन खारकर, दुसऱ्या बाजूला आहेत तुषार भाऊ. टेल इज द कॉल, टेल इट इज. तर काय निर्णय असेल आर्यन? फिल्डिंग करू. धन्यवाद. ओके, वेल डन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि जुने चेंडू असणार आहे, 4 षटकांचा सामना. आणि न्यूज फ्रॉम द टेनिस सेंटर, कारागीर 11 वायशेत वन द टॉस, इलेक्टेड टू बॉल फर्स्ट. दोन्ही पंच लक्ष, दोन्ही अंपायर, दोन्ही कर्णधार चेंडू नवीनच देण्यात येणार आहेत सगळ्या मॅचला. आणि जे नंतरचे संघ आहेत, अगोदरचा जो सामना झाला त्यांनी जेवायची व्यवस्था आलेली आहे, जेवण घेण्यासाठी जायची आहे. काजी अलिशा आणि त्यांचा जो अपोजिट संघ होता याच्या अगोदर त्यांनी यायचं आहे जेवण, आपली व्यवस्था झालेली आहे. धन्यवाद दादा. आपण पाहतोय पहिल्या फेरीचा चौथा सामना, अर्थात MD ग्रुप वायशेत विरुद्ध साई गणेश थळ चाळमळा. सामना मैदानामध्ये रंगतोय, अर्थात दुसऱ्या सत्राचा खेळ इथे सुरू होणार आहे. पहिल्या सत्रामध्ये बॅटिंग केली होती 43 रन्स, 43 धावांचं टार्गेट आहे. आणि आपल्याला आता बघायला मिळणार आहे, अर्थात या पर्वातील सर्वाधिक पॉइंट्सने खेळाडू जो विकत घेतला तो नागेश शीत. मैदानावरती सलामीची जोडी लगेच पाठवायचं आहे MD ग्रुप वायशेत. क्षेत्ररक्षण सुद्धा लगेच लावून घ्यायचं आहे. साई गणेश थळ चाळमळा, 43 धावांचं लक्ष आहे, 43 रन्स रिक्वायर्ड, जस्ट 30 डिलिव्हरीज रिमेनिंग. नागेश शीत खरं तर सध्याच्या मोसमामध्ये किंवा ओव्हरऑल 3-4 वर्षामध्ये भन्नाट फॉर्ममध्ये असलेला खेळाडू, अलिबाग प्रीमियर लीग सीझन 2 मध्ये सुद्धा बेस्ट बॅट्समनचा खिताब दर्शवला. तर या स्पर्धेमध्ये कशा पद्धतीने कामगिरी करेल ते देखील बघणं महत्त्वाचं आहे. कारण MD वॉरियर्सचा जर विचार केला तर सर्वप्रथम रायगड प्रीमियर लीग जिंकली तेव्हा तिथं नाव होतं MD वॉरियर्स अलिबाग. त्यानंतर MD वॉरियर्स थर्ड संघाने अर्थात तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरला अलिबाग प्रीमियर लीग स्पर्धेमध्ये. तर थर्ड प्रीमियर लीग स्पर्धेमध्ये MD वॉरियर्स वायशेत संघ कितव्या पोझिशनवर जाईल हे देखील बघणं महत्वाचं आहे. कारण धावफलकात धावा आहेत फक्त 43 धावा, कशा पद्धतीने रोखतील हे देखील बघणं महत्वाचं आहे. कारण समोर घणाघाती असणारा फलंदाज, घणाघाती फटके ज्याच्या माध्यमातून पाहायला मिळतात तो आदिल कुरेशी आहे. तर दुसऱ्या बाजूला नॉन स्ट्रायकिंग एंडवरती नागेश शीत आहे. तर नॉन स्ट्रायक एंडवरती महबूब नागेश आणि महबूबची जोडी आता मैदानावरती सज्ज होते. बॉल टेस्टिंग करतो नागेश खऱ्या अर्थानं. 43 धावांचं लक्ष आहे, 30 चेंडू, 43 धावांची गरज. दुसऱ्या सत्राचा खेळ इथे सुरू होतोय. बॉलिंग मार्गवरती स्वतः कर्णधार सचिन गरज सज्ज होतोय. सचिन टू नागेश, पहिला चेंडू खेळण्यासाठी तयार. सामना करेल, सामना सुरू होतोय खऱ्या अर्थानं. दुसऱ्या सत्राचा खेळ या ठिकाणी सुरू होतोय. सचिन टू नागेश, पहिला चेंडू. मॅच ऑन, दुसऱ्या सत्राचा खेळ सुरू होतोय. पहिला चेंडू, यावेळेला मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता परंतु शॉर्ट मिडविकेट किंवा मिडविकेटच्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे. कोणती धाव या चेंडूवरती मिळणार नाही, निर्धाव चेंडू. पहिला चेंडू
निर्धाव येथे शून्य धावा अर्थात एक चेंडू पूर्ण झालाय. पुन्हा एकदा सचिन बॉलिंग मार्क वरती पुढचा चेंडू खेळण्यासाठी तयार. फलंदाज नागेश ब्लॉक वर चेंडू खेळून काढलाय. चेंडू जातोय मिड ऑन मिड ऑफ सी आणि त्यांच्या मधून सीमा रेषा पार चौकार. चार धावा धापल करती लागतात. नागेशच्या बॅट मधून निघालेला हा पहिला चौकार आणि असेच मोठ्या फटकांची खऱ्या अर्थाने गरज असेल. पुन्हा एकदा पुढचा चेंडू पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न परंतु बॅटची कडा घेऊन चेंडू जातोय घोषित परिसरामध्ये साइड स्क्रीन वरती चेंडू लागतोय. एक धाव धापल करती वरते पाच धावा तीन चेंडूंचा खेळ पूर्ण झालाय. बिनगडी बाद पाच फायर रन्स ऑन द स्कोरबोर्ड नो लॉस. फर्स्ट ओव्हर इन प्रोग्रेस लास्ट थ्री डिलिव्हरीज कमिंग इन फर्स्ट ओव्हर. पुढचा चेंडू अरे पंचांकडे अपील मागितली पाहिजेच्या स्वरूपात फलंदाज बाद. लेग बिफोर द विकेट पायचीच्या स्वरूपात फलंदाज नागेश बाद होतोय. पहिला फलंदाज या ठिकाणी बाद होतोय एम डी वॉरियर्स वाशिद संघाचा आणि डीजे ऑपरेटर आपण पाहतोय त्या ठिकाणी हर्षल चिटके एक स्टायलिश खेळाडू गॉगल बिगल लावून या ठिकाणी आलेले आहेत. डीजे ऑपरेट करतायत ते नवीन फलंदाज पॅटर्न कॅप्टन धीरज शिलिमकर. धीरज शिलिमकर अर्थात संघाचा कर्णधार या ठिकाणी त्याला स्वतःलाच पाचारण करायला लागतंय. खऱ्या अर्थानं जे म्हणतात ना कॅप्टन लीडिंग फ्रॉम द फ्रंट ते आता मात्र मैदानामध्ये दाखवावं लागेल कारण नागेश शीत सारखा मोठा फलंदाज या ठिकाणी बाद झालाय. धापल करते धावा आपण पाहतोय पाच धावा फाय रन्स ऑन द स्कोरबोर्ड एक गडी बाद वन विकेट डाऊन फाय रन्स फर्स्ट ओव्हर इन प्रोग्रेस लास्ट टू डिलिव्हरीज कमिंग अप. न्यू बॅट्समन ऑन द स्ट्राईक एंड धीरज शिलिमकर बॉलर इज सचिन करत. नेक्स्ट बॉल सचिन टू धीरज. यावेळेला फसवतोय चकतोय फलंदाज धीरज कोणती धाव मिळणार नाही. चेंडू आणि बॅटचा कोणताही संपर्क नाही. निर्धाव चेंडू डॉट बॉल. निर्धाव चेंडू निश्चित आपण पाहतो पाच चेंडू लागलेत शेवटचा चेंडू आणि बाकी पॉवर प्ले च्या पहिल्या षटकातला हा शेवटचा चेंडू. यावेळेला मोठा फटका खेळला जातोय डीप मिड विकेटच्या ठिकाणी क्षेत्ररक्षक सार्थक त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतो. जोपर्यंत चेंडू वरती येईल तोपर्यंत दोन धावा नक्कीच मिळतील आणि पहिलं षटक या ठिकाणी पूर्ण झालंय. धापल करते धावा येतात सात अर्थात भारताचा सर्वोत्कृष्ट कर्णधार सर्वात यशस्वी कर्णधार महेंद्र सिंग धोनी याचा जर्सी नंबर सात आपण पाहतोय स्कोरबोर्ड वरती. पहिल्या षटकामध्ये आपण पाहतोय पॉवर प्लेचं षटक होतं दोन क्षेत्ररक्षण सीमारेषेवरती होते. आता मात्र तीन क्षेत्ररक्षक दुसऱ्या षटकामध्ये सीमारेषेवरती असतील. पाच षटकांच्या सामन्यामध्ये आपण पाहतोय दोन षटकांचा पॉवर प्ले आणि नवीन गोलंदाज प्रभुनाथ वेताळ आणि प्रभुनाथ वेताळचा जर विचार केला तर लागोपाठ दोन वर्षात थर्ड प्रीमियर लीग सीझन वन त्याचप्रमाणे सीझन टू पर्व पहिले आणि पर्व दोन मध्ये दोन्ही वेळेला उत्कृष्ट गोलंदाजाचा खिताब त्याच्या माध्यमातून त्यांनी पटकावला होता. तोच गोलंदाज नवीन दुसरं षटक घेऊन येतोय. स्ट्राईक एंडला फलंदाज आहे मेहबूब. दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू यावेळेला ऑफ स्टंपच्या बाहेर जास्त तारीफ केल्याप्रमाणे आपण पाहतोय ऑफ स्टंपच्या बाहेर चेंडू टाकला भरकटला गोलंदाज वाईट चेंडू.
8 धावा 8 रन्स ऑन द स्कोरबोर्ड. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता परंतु बॅट पहिलाच गेली, चेंडू नंतर आला, चेंडू आणि बॅटचा कोणताही संपर्क नाही. निर्धाव चेंडूची सांगत होते. 8 धावा धापलकावरती येत, अर्थात 8 नंबर बघितला तर सर जडेजा रवींद्र जडे यांच्या जर्सी नंबर आपण पाहायला मिळतो. पुन्हा एकदा खऱ्या अर्थानं चेन्नई सुपर किंग्स या वेळेला फॉर्म मध्ये पाहायला मिळतो. पुन्हा एकदा मैदानात जातोय पुढचा चेंडू, ब्लॉकल चेंडू खेळून काढलाय परंतु लॉंग ऑफच्या दिशेला मिड ऑफच्या दिशेला क्षेत्ररक्षक येतोय आणि त्या ठिकाणी मिसकम्युनिकेशन आणि 2 धावा धापलकावरती वाढतायत. पंचांकडे इशारा, फलंदाज बाद. मागच्या चेंडूवरती फलंदाज बाद होतोय महबूब, रनआउटच्या स्वरूपात बाद होतोय. वैयक्तिक 1 धाव त्याच्या माध्यमातून त्याने केली. नवीन फलंदाज स्ट्राईक एंड वरती जाईल अभिराज पाटील. खऱ्या अर्थानं 2-2 अभिराज पाटील वायशेच्या संघामध्ये आहेत. एक अभिराज पाटील आहे कारागीर वायशेत मध्ये, दुसरा अभिराज पाटील आहे MD वॉरियर्स वायशेत संघामध्ये. 9 रन्स ऑन द स्कोरबोर्ड, 2 विकेट डाऊन, सेकंड ओव्हर इन प्रोग्रेस. बॉलिंग मार्क वरती पुन्हा एकदा प्रभुनाथ वेताळ, ज्याने खऱ्या अर्थानं लागोपाठ 2 वेळेला पर्व 1 पर्व 2 थर्ड प्रीमियर लीगच्या सीझन मध्ये उत्कृष्ट गोलंदाज बेस्ट बॉलरचा किताब मिळवला होता. या सामन्यामध्ये खऱ्या अर्थानं किती विकेट्स मिळवेल आणि पुन्हा एकदा जर बेस्ट बॉलर ठरला तर कदाचित हॅट्रिक होऊ शकते बेस्ट बॉलरची. अजूनपर्यंत 2 चेंडू झालेत, 4 चेंडू आणि बाकी, एक जरी विकेट मिळेल का हे देखील बघणं महत्वाचं. स्ट्राईक एंडला नवीन फलंदाज अभिराज पाटील. प्रभुनाथ टू अभिराज. हा चेंडू आपण पाहतोय ऑफसाईड द ऑफस्टम्प टाकण्याचा होता, यशस्वीरित्या चेंडू टाकला. चेंडू आणि बॅटचा कोणताही संपर्क नाही, डॉट बॉलचा इशारा येतोय. अर्थात प्रभुनाथच्या मध्ये तो क्लास आहे नक्कीच, निर्धाव डॉट बॉल चेंडू तो दाखवू शकतो. पण समोर फलंदाज त्या ठिकाणी अभिराज आहे, 43 धावांचं लक्ष आहे. धापलकावरती धावा येत आहेत 9, अजून पुरेशा धावा अजून बनवायचे आहेत त्या MD ग्रुप MD वॉरियर्स वायशेत संघाला. पुन्हा एकदा प्रभुनाथ पुढचा चेंडू, यॉर्कर चेंडू खेळून काढला, यष्टनचा वेध घेत आहे परंतु एक धाव नक्कीच होते का. फलंदाज रनआउटच्या स्वरूपात, स्वतः कर्णधार धीरज शिलिमकर बॅट टू द पवेलियन. मागच्या चेंडूवरती भावाने भावाचा घात केला, अर्थात पंकज फिल्डिंग मध्ये होता आणि बॅटिंग मध्ये होता धीरज, त्यानेच रनआउट केला, स्वतःच्या भावाला बाद केलं. घरी जरी स्वतः भाऊभाऊ असले तरी मैदानावरती कट्टर खेळाडू असतात, हेच नमुना या ठिकाणी मैदानावरती आपण पाहतोय. नवीन फलंदाज स्ट्राईक एंड वरती शंतनु पेडणेकर मॅन फ्रॉम मंगलमूर्ती थळ. एक षटक देखील त्यांनी टाकलं होतं. एक उभरता ऑलराऊंडर आपण पाहतोय, उभरता अष्टपैलू खेळाडू शंतनु पेडणेकर. अजून 2 चेंडू येणं बाकी. प्रभुनाथ घे वेताळ याची गोलंदाजी सुरू आहे मैदानावरती. शंतनु खेळण्यासाठी तयार, शंतनु वैयक्तिक स्वतःचा पहिला चेंडू खेळण्यासाठी तयार. शेवटचा 5वा चेंडू असेल, शेवटचा चेंडू त्यानंतर पडला जाईल. प्रभुनाथ टू शंतनु. यॉर्कर चेंडू, चेंडू आणि बॅटचा कोणताही संपर्क नाही, अर्थात निर्धाव चेंडूची सांगता होते. भरधाव वेगाने जशी एक्सप्रेस धावते तशा पद्धतीने हा चेंडू खूप वेगाने टाकला प्रभुनाथ वेताळेने. निर्धाव चेंडूची सांगता होते, लास्ट बॉल 1 to go, शेवटचा चेंडू येणं बाकी, कदाचित एक विकेट मिळेल का हे देखील बघणं महत्वाचं आहे. आणि खऱ्या अर्थानं का तो बेस्ट बॉलर आहे, का तो उत्कृष्ट गोलंदाज आहे हे तो स्वतः सिद्ध करतोय. पण एक विकेट जर मिळाली तर खऱ्या अर्थानं त्याचा आत्मविश्वास खूप वाढेल.
हा चेंडू आपण पाहतोय पुन्हा एकदा भन्नाट वेगाने टाकलेले एक्सप्रेसच्या गतीने निर्धाव चेंडू शंतनु पेडणेकरला कोणतेही दोन चेंडू समजले नाही. लागोपाठ दोन चेंडू निर्धाव टाकतोय. दरम्यान दुसरं षटक पूर्ण होत आहे. धावा खर्च केल्यात दोन आणि फलंदाज रनआउटच्या स्वरूपात झालेत दोन. या षटकामध्ये दोन फलंदाज बाद झालेत पण ते फलंदाज प्रभुनाथच्या खात्यामध्ये नाही जाणार, टीमच्या खात्यामध्ये जातील. दोन फलंदाज रनआउट झाले. तपलकरते धावा येत आहेत नऊ धावा आणि फलंदाज बाद झाले तीन. तीन गडी बाद नऊ अशी धावसंख्या आपण पाहतोय. सल्लामीची जोडी मैदानाच्या बाहेर, त्याचप्रमाणे वन डाऊन बॅट्समन सुद्धा मैदानाच्या बाहेर. नऊ धावा तपलकरती आहेत आणि शंतनू आणि अभिराजची जोडी आता मैदानामध्ये आपण पाहतोय. स्ट्राईक एंड वरती फलंदाज अभिराज तर नॉन स्ट्राईक एंड वरती शंतनू. आणि नवीन गोलंदाज आपण पाहतोय पंकज शिळीमकर, ज्याने धीरज शिळीमकरला रनआउट केलं, धावबाद केलं, तोच आता मात्र गोलंदाजी मार्क वरती येतोय. पंकज शिळीमकरचा विचार केला तर अलिबाग प्रीमियर लीग स्पर्धेमध्ये सुद्धा तो खेळला. मागच्या वर्षी तो तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरला एमडी वॉरियर्स अलिबाग संघाकडून. एमडी वॉरियर्स थर्ड संघाकडून तिसऱ्या क्रमांकाच्या त्या 1 लाखाचं पारितोषिक होतं. तिसऱ्या क्रमांकामध्ये तो त्या टीममध्ये हिस्सा होता. तीच बघा ट्रॅक त्याची सुद्धा तीच आहे एमडी वॉरियर्स अलिबाग एमडी वॉरियर्स थर्ड संघाची. गोलंदाजी मार्कवरती येतोय पंकज शिळीमकर. वैयक्तिक पहिलं आणि सांघिक तिसरं षटक घेऊन पंकज टू अविराज असं बिग बॅटल मैदानावरती पहिला चेंडू. स्लोवर वन चेंडू आपण पाहतोय लेग स्टंपच्या बाहेर. पहिला चेंडू भरकटला आहे. हात समांतर धाव मिळेल अवांतर. एका धावनीशी डबल फिगर मध्ये धावपलकावरती धाव येतात. 10 रन्स ऑन द स्कोरबोर्ड. पहिला चेंडू टाकला होता लेग स्टंपच्या बाहेर आणि पुढचा चेंडू स्लोवर वन टाकण्याचा प्रयत्न परंतु मिड विकेटच्या डोक्यावरून चेंडू जातो. सी मारे शपार फ्लॅट षटकार. सार्थक यांचा आपण पाहतोय भरसक प्रवास प्रयास त्यांनी केला. भरसक प्रयत्न देखील केले परंतु त्यांच्या हातांच्या किंवा मधून किंवा वरून गेला असेल चेंडू. षटकारादिशी धावपलकरती धावा येतात 16 ऑन द स्कोरबोर्ड 3 विकेट डाऊन. 16 धावा धावपलकरती लागतात. आता मात्र पुढचा चेंडू पुन्हा एकदा अभिराज खेळतोय. यावेळेला लेग स्टंपच्या बाहेर व्हाईट चेंडूचा इशारा येतोय. पुन्हा एकदा पंच यांचा इशारा. लागोपाठ नाही तर या षटकामध्ये दोन व्हाईट चेंडू टाकतोय गोलंदाज पंकज. पुन्हा एकदा पुढचा चेंडू खेळण्यासाठी तयार होतोय फलंदाज अभिराज. यावेळेला सुद्धा फसवा चेंडू. ऑफसाइड का ऑफस्टम्प चेंडू टाकला होता. चेंडू आणि बॅटचा कोणताही संपर्क नाही. डॉट बॉल आणि क्षेत्ररक्षण आपण पाहतो यष्टीरक्षकाच्या बाजूला एकदम एक लेग स्लिप पाहायला मिळते. संकेत त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतोय. कदाचित फर्स्ट स्लिपला क्षेत्ररक्षक आहे. पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न होता परंतु चेंडू आणि बॅटचा संपर्क येतोय. बॅटची कडे घेऊन क्षेत्ररक्षक संकेत त्या ठिकाणी कोणतीही चुकत नाही. फलंदाज अभिराज काटतो पाविलियन. स्वरूपात आपण पाहतोय चौथा गडी बाद होतोय एमडी वॉरियर्स वाशिद संघाचा. नवीन फलंदाज मिलिंद पाटील स्ट्राईक एंड वरती सज्ज होईल. बरोबर ना 17 धावा धापलकावरती आहेत. 4 गडी बाद 17 धावा 17 रन्स ऑन द स्कोरबोर्ड 4 विकेट डाऊन. नवीन फलंदाज स्ट्राईक एंड वरती येतोय मिलिंद पाटील. नॉन स्ट्राईक एंड वरती दोन चेंडूंचा सामना करून फलंदाज शंतनु पेडणेकर. पंकज यांचा पुढील चेंडू स्लोवर वन चेंडू चकलाय फलंदाज मिलिंद निर्धाव चेंडू डॉट बॉल. आणि पंकज यांची आपण पाहतोय दोन चेंडू जरी त्यांनी वाईट टाकले असले तरी
सुंदर त्याच्या बोटामध्ये जादू, मनगटामध्ये जादू आहे. निर्धाव चेंडू टाकतोय. पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर पंकज. यावेळेला पुढे सरसावून मारण्याचा प्रयत्न. स्वतः फॉलो थ्रो मध्ये चेंडू वाढवतोय, परंतु चोरटी धाव काढण्यामध्ये यशस्वी ठरत आहेत. एक धाव धावफलकावरती वाढते, धावफलकावरती येतात 18 धावा, 18 रन्स ऑन द स्कोरबोर्ड. 18 अर्थात भारताचा उत्कृष्ट फलंदाज विराट कोहली, ज्याने 2023 मध्ये प्लेअर ऑफ द टुर्नामेंटचा खिताब त्याच्या माध्यमातून पटकावला. त्याने विराट कोहली जर्सी नंबर 18 स्कोरबोर्डवरती येत आहेत. पुन्हा एकदा क्षेत्रक्षणामध्ये बदल. फर्स्ट स्लिप काढून तो क्षेत्रक्षक जातोय शॉर्ट मिड विकेटला. अर्थात पुन्हा एकदा पुढचा चेंडू धीरज टू शंतनू. पुढे सरसावून मारण्याचा प्रयत्न. डीप मिड विकेट, सी मारे शापार षटकार. या षटकारामुळे आपण पाहतोय समीकरण 12 चेंडू 19 धावांची गरज. शंतनूच्या बॅट मधून आलेला डान्सिंग डाऊन द विकेटचा फटका षटकार डीप मिड विकेटच्या डोक्यावरून. 12 चेंडू 19 धावांची गरज. नवीन षटक. पुन्हा एकदा बेस्ट बॉलर ऑफ द टुर्नामेंट ठरला होता मागच्या 2 TPL स्पर्धेमध्ये. प्रभुनाथ वेताळ स्वतःला पाचारण करून देतोय. 2 धावा त्याने खर्च केल्या होत्या, 2 रनआउट सुद्धा त्याच्या बॉलिंगवरती आले होते. तोच गोलंदाज यावेळेला. हे षटक नक्कीच महत्वाचं ठरणार आहे. या षटकामध्ये कमीत कमी धावा आल्या तर शेवटच्या षटकामध्ये नक्कीच फलंदाजांवरती प्रेशर येईल. प्रभुनाथ वेताळ पुन्हा एकदा बॉलिंग मारत होती. पुढचा चेंडू. पहिला चेंडू खेळण्यासाठी तयार मिलिंद. यॉर्कर चेंडू खेळून काढला. डीप कव्हरच्या दिशेला क्षेत्ररक्षक आहे, कोणतीही चूक करत नाही फलंदाज मिलिंद पाटील. बॅट दपावेल. सोनू सय्यद नवीन फलंदाज. 11 चेंडू 19 धावांची गरज. आणि खऱ्या अर्थानं जर 3 षटकार लगावले तर या मॅचमध्ये फलंदाजी करणारा संघ जिंकू शकतो. परंतु क्षेत्रक्षण किंवा गोलंदाजी सुद्धा त्याचप्रमाणे सुंदर आहे, कारण बेस्ट बॉलर ऑफ द टुर्नामेंट मागच्या 2 स्पर्धेतला गोलंदाजी करतोय. हा चेंडू आपण पाहतोय, भन्नाट पेसने टाकला चेंडू वाईड ऑफसाईड ऑफ स्टंप. खऱ्या अर्थानं हा चेंडू कव्हरच्या दिशेला किंवा पॉईंटच्या दिशेला चौकार मिळाला असता, परंतु चेंडू आणि बॅटचा कोणताही संपर्क नाही. निर्धाव चेंडूची सांगत होतं डॉट बॉल. आणि आता मात्र 10 चेंडू 19 धावांची गरज. 10 बॉल्स रिमेनिंग, 19 रन्स रिक्वायर्ड. 10 चेंडू 19 धावांची गरज. नवीन फलंदाज सोनू सय्यद स्ट्राईक एंड वरती पहिल्या चेंडूचा सामना केला. निर्धाव चेंडू टाकला होता तो प्रभुनाथ वेताळ याने. पुन्हा एकदा त्यालाच फेस करेल सोनू. हा चेंडू आपण पाहतोय, चेंडू हा वेत आहे कव्हरचा क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय, पण त्या ठिकाणी असलेला 2 क्षेत्ररक्षक होते त्यांच्यामध्ये तू खऱ्या अर्थानं मिसअंडरस्टँडिंग झालं, झेल चोटला, स्ट्राईक चेंज झाली. शंतनू स्ट्राईक एंड वरती येतोय. एक धावे निश्चित अपल कवती धावा 25 रन्स ऑन द स्कोरबोर्ड. 9 चेंडू 18 धावांची गरज. खऱ्या अर्थानं 200 स्ट्राईक रेटने फलंदाजी करावी लागेल. 9 चेंडू 18 धावा. हा चेंडू आपण पाहतोय, यावेळेला कोणती चूक होईल का? नाही, यावेळेला सुद्धा चूक होते. लागोपाठ 2 चेंडू होते दोन्ही फलंदाजांना. यावेळेला जीवनदान मिळतंय. पहिला मिळालं होतं सोनू सय्यदला, आता मिळतंय शंतनू पेंडणेकरला. एक धाव नक्कीच काढतायत पळून. 26 रन्स ऑन द स्कोरबोर्ड. 8 चेंडू 17 धावांची गरज. 8 चेंडू 17 धावा. आणि प्रभूना त्याच्या खात्यामध्ये कदाचित 2 विकेट्स आल्या असत्या, पण अजून 2 चेंडू बाकी आहेत. या षटकामध्ये किती विकेट्स मिळेल ते देखील बघणं मर्जीचं आहे. हा चेंडू आपण पाहते खेळून काढला. लॉंग ऑफच्या दिशेला चेंडू ट्रॅव्हल होतोय, 1 बाउन्स. क्षेत्ररक्षक चेंडू वरती येतोय. एक धाव नक्कीच मिळतो, दुसरी धाव सुद्धा पूर्ण होते. बघता बघता तिसऱ्या धावचा प्रयत्न असेल, परंतु चेंडू वरती 2 धाव मिळतील. ओव्हर थ्रो झाला होता, परंतु यष्टीरक्षक त्या ठिकाणी कोणती चूक करत नाही. 2 धावेनिशी धावा येत आहेत 28. शेवटचे 7 चेंडू 15 धावांची गरज.
सात बॉल 15 रन, सात चेंडू 15 धावांची गरज, 7 बॉल्स रिमेनिंग, 15 रन्स रिक्वायर्ड. आणि आपण पाहतोय रन धावा कमी आहेत, धावा जास्त आहेत, बॉल्स कमी आहेत, म्हणजे नक्कीच मोठे फटके येणं गरजेचं आहे. परंतु सर्वात कदाचित या स्पर्धेमध्ये वेगवान गोलंदाज आहे प्रभुनाथ. हा चेंडू आपण पाहतोय खेळला डीप कव्हरच्या दिशेला, क्षेत्ररक्षक कोणती चूक करत नाही आहे, फलंदाज बाद. आता मात्र आपण पाहतोय या विकेटनिशी डॉट बॉल आला, सहा चेंडू 15 धावांची गरज, 6 बॉल्स 15 रन्स रिक्वायर्ड. आणि मागे ज्या युनिक थळ यांच्या स्पर्धा झाल्या होत्या, शेतकरी कामगार पक्षचषक युनिक थळ यांच्या माध्यमातून खेळण्यात आला होता, त्याची फायनल मॅच जर आठवत असेल ज्याला कोणाला, तर संकेत घरतच गोलंदाजी मार्गवरती होता. 6 चेंडू 6 धावा त्याने डिपेंड केल्या होत्या, लागोपाठ 2 ते 3 चेंडू त्याने निर्धाव टाकले होते, लास्ट बॉलवरती 2 चेंडू गरज होती, फलंदाज होता ललित कुलपे आणि त्याने चेंडू मात्र टाकला होता तेज तरार वेगाने निर्धाव. आणि सामना विजयी झाला होता सूर्योदय पालती संघ आणि जागृती थळ संघाला त्या ठिकाणी पराभव स्वीकार करायचा होता. पहिला चेंडू संकेत टू शंतनू फुल टॉस चेंडू, चेंडू येतोय काऊ कॉर्नरच्या दिशेला, सातत्याने क्षेत्ररक्षण करतो, नो बॉलचा इशारा, रनआउट होण्याची संधी, फलंदाज शंतनू बाद, नो बॉल. आणि जो फलंदाज या ठिकाणी एक षटकार लगावून खेळत होता तोच या ठिकाणी बाद झाला. शंतनू पेडणेकर बाद झाल्यानंतर नवीन फलंदाज नॉन स्ट्राईक एंड वरती नीरज आणि स्ट्राईक एंड वरती 5 चेंडू. यॉर्कर चेंडू खेळून काढला, काऊ कॉर्नरच्या डोक्यावर चेंडू सीमारे शपार षटकार. गरज 7 रन्स रिक्वायर्ड, 5 डिलिव्हरीज रिमेनिंग, 5 चेंडू 7 धावांची गरज. आणि हा षटकार कदाचित मॅच मधून हवा काढून गेला की काय हे देखील बघणं महत्वाचं, कारण कोणताही दिवस सारखा नसतो. 5 चेंडू 7 धावांची गरज जेव्हा स्वतःच्या टीमसाठी खेळत होता तेव्हा 6 धावा त्यांनी दिल्या नव्हत्या 6 बॉलमध्ये, पण आता मात्र त्याला चेंडू आहेत 5 आणि धावा रोखायच्यात 7. 5 चेंडू 7 धावांची गरज, फलंदाज आहे नवीन नीरज पाटील, एक षटकाराने अशी खेळतोय निनाद पाटील. 5 चेंडू 7 धावांची गरज, संकेत पुन्हा एकदा पुढचा चेंडू, लोवर फुलटा चेंडू खेळून काढला, पॉइंटच्या दिशेला क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे, पण एक धाव नक्कीच मिळते. आता मात्र 4 चेंडू गोलंदाज आहे कपिल, गोलंदाज आहे संकेत आणि चार चेंडू शिल्लक आहेत. अकूट टप्प्याचा चेंडू, चेंडू आणि बॅटचा कोणताही संपर्क नाही, यष्टीरक्षक त्या ठिकाणी अपील करतायत महेश तेरोंडेकर, पण निर्धाव चेंडूची सांगता होत आहेत. येणारे 3 चेंडू आणि 6 धावांची गरज, 3 बॉल्स 6 रन्स रिक्वायर्ड, कदाचित एक मोठा फटका किंवा कदाचित 3 चेंडू डॉट, सामन्याचं गणित या ठिकाणी आपण सांगतोय. 3 चेंडू 6 धावा, यावेळेला निर्धाव चेंडू, फलंदाज स्ट्राईक एंड वरती बाद.
दोन जिंकण्यासाठी सहा धावा पाहिजेत, त्या सहा दोन चेंडू सहा धावा आणि फलंदाज बाद झालेत आठ, आठ फलंदाज या ठिकाणी बाद झालेत, कदाचित दोन चेंडू वरती दोन फलंदाज बाद झाले तर या स्पर्धेमध्ये अजून एक ऑलआउट होऊ शकतो, पण ऑलआउट घेणं म्हणजे नक्की गरजेचं नाहीये, डॉट चेंडू टाकणं किंवा एका धावेवर समाधान मानणं हे देखील नक्कीच संकेत याला कदाचित स्वतःला बॅक करायचा असेल, दोन चेंडू सहा धावांची गरज, टू बॉल्स रिमेनिंग सिक्स रन्स रिक्वायर्ड, दोन चेंडू सहा धावा, डावखोर हाताचा फलंदाज स्ट्राइक एंड वरती सुशांत, डावखोऱ्या हाताचा फलंदाज आहे सुशांत, कदाचित लेफ्टी बॅट्समन किंवा डावखोऱ्या हाताचा फलंदाजाला या मैदानावरती ऍडव्हान्टेज किंवा फायदा खूप आहे, एक षटकार नक्कीच लगावायचा आहे, दोन चेंडू सहा धावांची गरज, गोलंदाज आहे संकेत नवीन फलंदाज सुशांत, नक्कीच दोन चेंडू निर्णायक दोन चेंडू कदाचित मॅच मध्ये आहेत आणि सहा धावांची गरज, स्ट्राइक एंड वरती नवीन फलंदाज सुशांत सज्ज होतोय, फिल्डिंग त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी बदलतोय कर्णधार, सेट झाले फिल्डिंग, गोलंदाज दोन चेंडू सहा धावांची गरज, हा चेंडू खऱ्या अर्थानं महत्वाचा ठरेल, दोन चेंडू सहा धावा, टू बॉल्स सिक्स रन्स, टू बॉल्स सिक्स रन्स, दोन चेंडू सहा धावा, दोन चेंडू सहा धावा मॅच, हा चेंडू जातो सीमारेषापार, विजयी षटकार,